येळोबा प्रसन्न येळगावकरांचा कळाना ब्लॅक मॅजिकचं नाव मालक संदीप दादा शेट्टी येळगावकर. येळगाव नगरीत 2013 पासून स्वातंत्र्यात वळवला येळगाव नगरीत स्वरांतरात वळवला या संदीप दादा शेट्टीचा लाख मोलाचा हात. सिकंदर स्वातंत्र्यात वळवण्याचा संदीप दादा दातृत्व नेतृत्व आणि कर्तृत्वाचा उदाहरण करण्याचा हा समंदर. सिकंदर हो तुम, सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, सारा टूट भी जाए जमीन पर नहीं गिरता. गिरते हजारों दरिया किसी समंदर में, पर कभी कोई समंदर किसी दरिया में नहीं गिरता. असा दातृत्वाच्या बाबतीत उदाहरण करण्याचा समंदर म्हणजे संदीप दादा शेट्टी येळगावकर आणि त्यांच्याच मालकीचा ब्लॅक मॅजिक. आईचं नाव फॅशन, बापाचं नाव डेव्हिल. महाराष्ट्र चॅम्पियन डेव्हिल आणि महाराष्ट्र चॅम्पियन फ्लॅगचा बच्चा हा ब्लॅक मॅजिक. ब्ल्यूस्टार रेसिंग क्लब माणिकवाडी या नावावर संदीप सावकार येळगावकरांचाही काळे महाराष्ट्रातल्या मातीत अनेक मैदानाचा मानकरी. विकास दावाच्या वाढदिवसानिमित्त 27 ऑगस्ट 2018ला पुसेगाव निमित्त 4थ्या नंबराचा मानकरी. वारणा कापशी मैदानाचा 21 डिसेंबर 2018चा उपविजेता. 19 एप्रिल 2019चा कळंबे तालुक्याला सातारा मैदानाचा जिरकीवर हिरकीवर पहिल्या नंबराचा मानकरी. 15 मे 2019चा पुहे तालुका करवीर मैदानाचा उपविजेता. 9 मे 2019चा घोणशी तालुका कराड मैदानाचा 2ऱ्या नंबराचा मानकरी. 6 फेब्रुवारी 2019चा भेडसगाव तालुका शाहवाडी मैदानाचा 5व्या नंबराचा मानकरी. आज तुफान वेगवान ब्लॅक मॅजिक उर्फ सुरमा आपल्या वेगाने खानापूर नेले कोकणळे पंढरपूर याचं असंख्य मैदान आपल्या तुफान वेगाने भस्म करणारा हा ब्लॅक मॅजिक इमानी मालकाचा इमानी श्वान. येळोबा प्रसन्न येळगावकरांचा गतीचा ठाण्यावर वेगाचा चेंज नाव ब्लॅक मॅजिक.